गणली जाणारी स्पर्धा या ठिकाणी संपन्न होते. मित्रांनो, स्पर्धेसाठी आपण पाहिलं ज्यांनी ज्यांनी ही स्पर्धा मोठी होताना मोठी करण्यासाठी आपलं मोलाचं असं योगदान दिलंय त्या सर्वांचीच नावं खूप मोठी आहेत. स्पर्धेसाठी लागणारे चेंडू श्रीयुत विकासजी दगडे कुटरेगाव तंटमुक्ती समिती अध्यक्ष यांच्याकडून आलेले आहेत. त्याचबरोबर 2 दिवस सर्व स्पर्धकांसाठी भोजनाची व्यवस्था आदरणीय राम मोरे, श्रीयुत महादेव जिनगरे, श्रीयुत केशव जिनगरे यांच्याकडून भोजनाची व्यवस्था. त्याचबरोबर सहभागी सर्व संघांना सन्मान चिन्ह, शिस्तबद्ध संघ चषक या गावचे सन्माननीय सरपंच महोदय राजूदादा गुजर यांच्याकडून आपल्याला या ठिकाणी उपलब्ध झालेले आहे. स्पर्धकांना पाण्याची व्यवस्था आदरणीय परेश ठाकरे कॅप्टन कुल यांच्याकडून आलेली आहे. त्याचबरोबर उत्कृष्ट फलंदाज, गोलंदाज आणि मालिकावीराचा चषक आहे तो आदरणीय रामभाऊ देवजी मोरे यांच्याकडून आलेला आहे. प्रत्येक सामन्यातील सामनावीर, उत्कृष्ट फलंदाज, गोलंदाज यासाठी आकर्षक चषक ऍडव्हान्स एंटरप्राइजेसचे श्रीयुत विलासजी साळवी आणि सुभाषजी साळवी यांच्याकडून या सामनावीरांसाठी या ठिकाणी चांगला आकर्षक चषक आलेले आहे. त्याचबरोबर स्पर्धेसाठी स्टंप दीपक काणेकर आणि विजेता आणि उपविजेता संघातील सर्व खेळाडूंसाठी मेडल्स डॉक्टर कल्याणी अल्पेश खैर आणि स्पर्धकांसाठी 2 डगआउट श्रीयुत सुधाकर लाड यांच्याकडून आले. सर्वांचंच योगदान खूप मोठं आहे आणि त्या सर्वांचंच या ठिकाणी स्वागत पूर्णपणे केले जाते. धन्यवाद. हॅलो, सवी स्पोर्ट्स आणि प्रशांत 11 दोन्ही संघाचे अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत येऊ द्या. पहिला चेंडू टाकण्याच्या आधी जर का तुमचा अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत आला नाही तर 5 धावांची पेनल्टी देण्यात येईल. सवी स्पोर्ट्स आणि प्रशांत 11 दोन्ही संघाचे अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत त्वरित यायचं आहे. कर्णधारांनी नोंद घ्यायची आहे. पहिला चेंडू फेकण्याच्या आधी जर दोन्ही संघाचे अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत आले नाही तर तुम्हाला 5 धावांची इथे पेनल्टी देण्यात येईल. गेट वरती आपल्याला प्रथमेश नॉनस्ट्राईक गेट वरती आपल्याला शैलेश पाहायला मिळेल. गोलंदाजीचा भार ऋषिकेशच्या वरती सोपवलं जातं. वैयक्तिक कोटीतील पहिला संघ करून देखील पहिले षटक हाताळण्यासाठी ऋषिकेशला क्रीडांगणाच्या आतमध्ये दाखल केला जातोय. फिरकीचा जादूगार म्हणून ज्याला ओळखला जातो असा ऋषिकेश पहिला चेंडू इथे मात्र लेगरी करायचा प्रयत्न असफल ठरलाय. अवांतर धावेने आपल्या गोलंदाजीला सुरुवात करतोय. याच एका धावेने संघाचं खातं खोललं जातंय. धावांचा श्री गणेश होतोय. पंचांचा निर्णय हा अंतिम असेल. कर्णधार नोंद घ्यायचे. पंचांशी कोणत्याही प्रकारचा आपण वाद घालायचा नाहीये. पंचांचा निर्णय हा अंतिम असेल. चला पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होते. गोलंदाजी बाहेर खोद आपल्याला फिरकीचा जादूगार ऋषिकेश पाहायला भेटतोय. पुन्हा एकदा गोलंदाजीला सुरुवात केली जाते. इथे मात्र लेगरी केलेला चेंडू होता. अप्रतिम टप्पा मेंटेन केला जातोय. चेंडू ट्रॅव्हल होतोय बाईक स्वरूपात. एका धावेचा आणि काही गोलंदाजी काही टप्पा इथे मेंटेन केला जातोय. ऋषिकेशचं नक्कीच कौतुक करावं लागेल. चांगली गोलंदाजी आता ऋषिकेशच्या माध्यमातून केली जाते. पुन्हा एकदा गोलंदाजी बाहेर करून ऋषिकेश तयार. पुढे चेंडू असेल पंचाच्या उजव्या हाताकडून लेफ्ट आर्मर राऊंड विकेट. इथे मात्र पुन्हा एकदा मोठा फटका खेळायचा होता. प्रयत्न सफल ठरला आहे. बाईक सुरुवात. पुन्हा एकदा 1 धाव मिळेल. त्याच एका धावेने संघाची धावसंख्या बेलबाद 3 वरती जाऊन पोहोचली आहे. पहिले
षटक प्रगतीपथावर येणाऱ्याचे 4 चेंडूंचे खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. गोलंदाज तयार होतोय. 5 षटकांचा हा आपल्याला सामना पाहायला मिळेल. पहिले 2 ओव्हर आपल्याला पॉवर प्लेचे पाहायला मिळणार आहेत. तर पुन्हा एकदा ऋषिकेश तयार. इथे मात्र पुन्हा एकदा अवंतर धाव दिली जाते. लाईन लेंथ आता करली जाते. अतिरिक्त धावा समोरच्या संघाला मोफत स्वरूपात दिल्या देखील जातात. याच एका धावेने संघाची धावसंख्या 4 वरती जाऊन पोहोचेल. इथे चांगली गोलंदाजी करावी लागेल. अचूक टप्पा मेंटेन करावा लागेल. निर्धाव चेंडू इथे फेकावे लागतील. तशाच प्रकारचा इथे चेंडू होता, परंतु पंचांचा इशारा आमच्यापर्यंत येतोय. वाईड चेंडूच्या क्रिकेटच्या पटलावरील नियम क्रमांक इकडे 25 वापरला जातोय. पंच गोलंदाजाला दळीत करताना पाहायला मिळालेत. ऋषिकेशला इथे टप्पा थोडासा पुढे ठेवावा लागेल. अचूक टप्पा ठेवावा लागेल. विकेट टू विकेट इथे गोलंदाजी करणं गरजेचं आहे. पण एकदा ऋषिकेश या पुढे चेंडू इथे मात्र समोरच्या दिशेने खेळलेला मोठा फटका आपल्याला पाहायला मिळालाय. इकडे येतोय चांगले क्षेत्ररक्षण लागीच होतं, परंतु इथे हे चेंडू ट्रॅव्हल होतोय बॉल लाईनच्या बाहेर. 4 धावांचा आणि आपल्यातून फटका आपल्याला प्रथमेश बॅट मधून पाहायला मिळतोय. प्रथमेश आता बॅट बोलताना पाहायला मिळाली आहे. धन्यवाद. या ठिकाणी आदरणीय तात्याशेठ शिर्के ज्यांनी कालपासून आपल्या मुलांना खऱ्या अर्थानं प्रेरित करण्यासाठी हॅपी जे 10 वाले पुढे दिले आणि खऱ्या अर्थानं या स्पर्धेचा उत्साह वाढवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. खरं म्हटलं तर स्पर्धा कोणतीही असू द्या, तात्यांचा उत्स्फूर्त असा सहभाग असतो. मी तात्यांना विनंती करतो आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर दाखल व्हायचं. इथे मात्र पुन्हा एकदा मोठा फटका खेळला जातोय. झेलबाची संधी होती, परंतु चेंडू ट्रॅव्हल होतोय बॉल लाईनच्या बाहेर. 6 धावांसाठी आली लहर आणि केला 6 धावांचा इथे कर. प्रथमेश इथे बॅट बोलताना पाहायला मिळाले. या 6 धावांनी संघाची धावसंख्या 15 वरती जाऊन पोहोचली. आक्रमक भूमिका घेताना प्रथमेश क्रीडांगणाच्या आतमध्ये पाहायला मिळालाय. प्रथमेश आपले इरादे स्पष्ट करतोय. पहिल्या क्वार्टरमध्ये सामना आपल्याला पाहायला मिळतोय. नक्कीच फायनलच्या सामन्यापर्यंत इथे लढत दिली जाणार. पुन्हा एकदा प्रथमेश तयार. वैयक्तिक 4 चेंडू आणि 10 धावांवरती गोलंदाजी करताना आपल्याला पाहायला मिळाले. पहिल्या षटक थोडंसं मागणं ऋषिकेशचा घरताला पाहायला मिळतंय. ऋषिकेश वरती प्रथमेश आवी ठरता. इथे मात्र पुन्हा एकदा मोठा फटका त्याच प्रकारचा खेळला जातो. झेलबाची संधी आहे. इथे मात्र झेल निसटली जाते आहे. प्रथमेशला एक मोठं जीवनदान दिला देखील जात आहे. 2 धावा इथे कंप्लीट केल्या जातील. प्रथमेश सारखा मोठा मोहरा इथे गारद करता आला असता. झेल निसटली आहे. गशाल क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळालंय. या 2 धावांच्या मदतीने संघाची धावसंख्या बिलबाद 17 वरती जाऊन पोहोचली आहे. मागणं षटक आपल्याला ऋषिकेशचं पाहायला मिळतंय. पहिल्या षटक अजूनही प्रगतीपथावर आहे. येणारा अंतिम चेंडू आपल्याला पहिल्या षटकाचा पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा प्रथमेश तयार. इथे मात्र पुन्हा एकदा मोठा फटका पुलातून फटका आपल्याला प्रथमेश बॅटून पाहायला मिळालाय. इथे मात्र पुन्हा एकदा चेंडूला पाठवला जातोय बॉल लाईनच्या बाहेर. 6 धावांसाठी या ठिकाणी तात्याला विनंती करतो की आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर विराजमान व्हायचंय. मित्रांनो, कालपासून ही स्पर्धा अधिक होण्यासाठी खऱ्या अर्थानं कालपासून आपण पाहतोय हॅपी म्हणजे सर्वांना जीवनदायी असं आनंद देणारं हे बिस्किट त्यांनी दिलं आणि ही स्पर्धा अधिक रंजक करण्याचं काम केलं. तसं म्हटलं तर स्पर्धा कोणती असू द्या, तात्यांचा उत्स्फूर्त असा सहभाग असतो आणि चालू स्पर्धेसाठी सुद्धा जो माणूसच हॅपी आहे तो माणूस आपल्याला या ठिकाणी आलेला आहे. तात्यांचं कौतुक आहे. मी विनंती करतो आजच्या आयोजकांच्या वतीने टाकळेच्या आपल्याला विनंती असेल आपण आपल्या शुभ हस्ते त्यांचा या ठिकाणी सन्मान करायचा. आदरणीय बाबूशेठ टाकळे आपण त्यांचा यथोचित मान सन्मान या ठिकाणी करूया. त्याचबरोबर या ठिकाणी आदरणीय कुंभारखाणी गावचे सन्माननीय संदीप सुर्वे आमचे मित्र दाखल झालेले आहेत, जे शिवस्वराज्य ग्रामीण कबड्डी संघटना चिपळूण संगमेश्वरचे उपाध्यक्ष आहेत. सुर्वे साहेब या बाजूला या. इकडे या साहेब. या ठिकाणी आदरणीय तात्यांसाठी आपण सर्वांनी टाळ्या वाजवूया. मित्रांनो, कालपासून ही स्पर्धा होत असताना तात्यांचं योगदान आपण पाहिलं. सीमारेषेच्या बाहेरच्या बिल्डरला सुद्धा, बाहेरच्या रसिकांना सुद्धा हॅपी, आतल्याला पण हॅपी. त्याचबरोबर आपण कुंभारखाणी गावचे आणि शिवस्वराज्य ग्रामीण कबड्डी संघटना चिपळूण संगमेश्वरचे उपाध्यक्ष आदरणीय संदीपराव सुर्वे यांचा सन्मान करतोय. संदीपराव आपला सन्मान केला जातोय. मी विनंती करतो आदरणीय परेशदादा टाकळे आपल्या शुभ हस्ते आपण संदीपजी सुर्वे यांचा सन्मान करायचा. एक कबड्डीचा खेळाडू आणि मित्रांनो एक दिलखुलास असं व्यक्तिमत्व संदीपराव सुर्वे यांचा आपण सन्मान करतोय. TCC कुचांबेचा कॅप्टन आणि या क्रिकेट जगतातलं एक मोठं नाव कॅप्टन कुल म्हणून ज्यांची ख्याती आहे परेशदादा टाकळे यांच्या शुभ हस्ते हा सन्मान या ठिकाणी संपन्न केला जातो. धन्यवाद. पुन्हा एकदा आपण सामन्याच्या दिशेने आता मात्र स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला शैलेश पाहायला मिळाला. अप्रतिम क्षेत्ररक्षण आपल्या क्षेत्ररक्षणामध्ये पाहायला मिळाले. काय एफर्ट्स दिल्यात आपल्या संघासाठी. नक्कीच या क्षेत्ररक्षणासाठी टाळ्या वाजल्या पाहिजेत आपल्या संघासाठी. नक्कीच
एका धावेचं योगदान देताना क्षेत्ररक्षक पाहायला मिळाला. टोटली चेंडूवरती 3 धावा वसूल केल्या देखील जातात. या 3 धावांनी संघाची धावसंख्या आपल्याला 27 वरती जाऊन पोहोचली. पहिल्या षटकाचं ऋषिकेश महाग ठरलं. वैयक्तिक 6 चेंडूवरती 23 धावा ते खर्च केल्या. अफलातून गोलंदाजी आपल्याला प्रथमेश करताना पाहायला मिळाल्या. 6 चेंडू 18 धावांची ताबडतोड गोलंदाजी आपल्याला प्रथमेशच्या बॅट मधून पाहायला मिळाली आहे. नक्कीच प्रथमेश आपली इरादे स्पष्ट करताना पुन्हा एकदा स्ट्रायकिंग एंड वरती प्रथमेश डावकुऱ्याचा फलंदाज आपल्याला ऋषिकेश वरती हवी ठरताना पाहायला मिळाला. यावरती आता गौरवला कमबॅक करावं लागेल. त्या प्रकारचा चेंडू इथे फेकला देखील होता. निर्धाव चेंडूची सांगता करताना पाहायला मिळते. संघाची धावसंख्या रोखली जाते. 27 या धावसंख्येवरती 5 षटकांचा आपल्याला हा सामना पाहायला मिळेल. जास्तीत जास्त धावांचे खर्च करावे लागणार आहेत. पुन्हा एकदा गोलंदाज तयार, प्रथमेश तयार. पुन्हा एकदा इथे मात्र अप्रतिम टप्पा इथे मेंटेन केला जातोय. निर्धाव चेंडूची पुन्हा एकदा सांगता करताना पाहायला मिळाली. आपल्या संघासाठी गौरव कमबॅक करताना पाहायला मिळतोय. 4 चेंडूवरती 4 धावा इथे खर्च केल्या देखील जात आहेत. दुसऱ्या षटक प्रगतीपथावर असताना येणाऱ्या अजूनही 2 चेंडूंचा गड मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. स्ट्रायकिंग एंड वरती एक हार्ड हिटर फलंदाज आपल्याला प्रथमेश पाहायला मिळतो. इथे मात्र फुलका चेंडू होता. ब्लॉकरमध्ये टाकलेला चेंडू होता. क्रिकेट मधील इथे ब्रह्मास्त्र वापरलं गेलं. यॉर्कर चेंडू इथे फेकला देखील जातोय. एक धाव तर इथे छोट्या स्वरूपाची घेतली देखील जाते. आता मात्र स्ट्रायकिंग एंड वरती शैलेशला आणलं जात आहे. दुसऱ्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. गोलंदाज तयार असेल. क्षेत्ररक्षणामध्ये बदल केला देखील जातोय. सगळ्याची धावसंख्या अजूनही रोखली जाते. 28 या धावसंख्येवरती दुसरे षटक प्रगतीपथावर असताना नक्कीच गौरव कोणी कमबॅक पाहायला मिळणार आपल्याला. पुन्हा एकदा गौरव तयार. दुसऱ्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ इथे मात्र ब्लॉकर मध्ये टाकलेला पुन्हा एकदा चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. निर्धाव चेंडूची आपल्याला सांगता घडताना पाहायला मिळाले. 2 षटकांचे इथे खेळ संपलाय. 2 षटकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या बिनबाद 28 पाहायला मिळाली. आपल्यातील फलंदाजी आपल्याला प्रथमेशच्या बॅट मधून पहिल्या षटकामध्ये पाहायला मिळाले. ते ऋषिकेश वरती कुठेतरी हवी ठरताना प्रथमेश पाहायला मिळाला होता. आता आता गौरव कोणी कमबॅक केलं जात आहे. वैयक्तिक 6 चेंडूवरती केवळ ते 5 धावा इथे खर्च केल्या देखील जात आहेत. आता मात्र प्रशांत याच्यावरती विश्वास दाखवला जातो. वैयक्तिक कोटीतील पहिले आणि संघाकडून तिसरं षटक घेऊन एक निर्णायक षटक नक्कीच बनावं लागेल. ते आपल्या संघासाठी कमबॅक करणे गरजेचं आहे. स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला एक हार्ड हिटर फलंदाज डावकुऱ्या हाताचा प्रथमेश पाहायला मिळतोय. प्रथमेशला आता कुठेतरी दुसऱ्या षटकामध्ये जखडून ठेवण्यात गौरव यशस्वी ठरताना पाहायला मिळालाय. ऋषिकेश वरती कुठेतरी आक्रमण चढवलं होतं. हल्ला केला होता आणि धावांचा इथे हल्ला देखील पहिल्या षटकामध्ये मारला होता. परंतु इथे आता गोलंदाजी मार्कवरती प्रशांतला दाखल केलं जाते. वैयक्तिक कोटीतील पहिला आणि संघाकडून 300 षटक फेकण्यासाठी सज्ज असेल. पंचांच्या उजव्या हाताकडे अर्थातच राईट आर्म राऊंडने आपल्या गोलंदाजीला सुरुवात करेल. स्ट्रायकिंग एंड वरती एक धडाकेबाज गोलंदाज आपल्याला प्रथमेश पाहायला मिळतोय. पहिलाच चेंडू इथे मात्र अप्रतिम टप्पा मेंटेन केला जातोय. पंचांचा निर्धाव चेंडूचा इथे इशारा येऊन पोहोचलाय. चांगली गोलंदाजी चांगला टप्पा इथे मेंटेन केला जातो. अशाच प्रकारच्या गोलंदाजीची गरज असेल. निर्धाव चेंडू इथे फेकावे जरूर लागणार आहेत. प्रथमेशला नक्कीच आता जकडून ठेवण्यात दोन्ही गोलंदाज यशस्वी ठरताना पाहायला मिळाले. कुठेतरी ऋषिकेशच्या वरती हवी ठरला होता. परंतु त्यानंतर केलेलं कमबॅक आपल्या संघासाठी दोन्ही गोलंदाज आपल्याला आपल्यातून पाहायला मिळाले. पुढील चेंडू पुन्हा एकदा इथे अप्रतिम चेंडू आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रथमेशला आता जकडून ठेवलं जात आहे. बॅक टू बॅक 2 चेंडू ते निर्धाव फेकले देखील जात आहेत. चांगलं कमबॅक आपल्या संघासाठी करताना प्रशांत पाहायला मिळालाय. संघाची धावसंख्या रोखली जाते 28 या धावसंख्येवरती. तिसरं षटक प्रगतीपथावर येणारे 4 चेंडू आपल्याला पाहायला मिळतील. इथे मात्र मोठा फटका जरूर खेळला जातोय. झेलबाची इथे संधी निर्माण झाली आहे. इथे करत चेंडू नो मॅच लाईन मध्ये आपल्याला पाहायला मिळाला. इथे मात्र झेल निसटली जाते. प्रथमेशला जीवनदान दिलं देखील जात आहे. नक्की 2 क्षेत्ररक्षक एकमेकांकडे बघत राहिले. झेल नक्कीच इथे घ्यायचा होता. मोठं जीवनदान आपल्याला प्रथमेशला देताना दोन्ही क्षेत्ररक्षक पाहायला मिळतील. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच प्रथमेश मोठे फटके जरूर खेळू शकतो. एक धाव इथे कंप्लीट केली जाते. एका धावेने संघाची धावसंख्या 29 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचेल. आता मात्र स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला शैलेश पाहायला मिळतोय. साईड इथे चेंज केली जाते. गोलंदाज पंचांच्या डाव्या हाताकडून जाता मारा करण्यासाठी सज्ज असणार आहे.
क्षेत्ररक्षणामध्ये वारंवार बदल केला देखील जातो. षटकार आणि चौकार रोखण्यासाठी क्षेत्ररक्षक इकडे सीमारेषेवरती तैनात केले जातात. इथे शैलेशला सुद्धा आपला दमकम दाखवावा लागेल, चांगली फलंदाजी करावी लागेल. प्रथमेश जर का आपण विचार केला तर 12 चेंडू आणि वैयक्तिक 19 धावांवरती फलंदाजी करताना प्रथमेश या सामन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळालाय. तर शैलेशचा विचार केला तर 3 चेंडूवरती 4 धावा इथे वरच्या केल्या देखील जात आहेत. पुन्हा एकदा गोलंदाजी बाहेर करून प्रशांत तयार, प्रशांत कडून आपल्यातून गोलंदाजी झाली. 3 चेंडू इथे फेकलेत आणि एकच धाव इथे खर्च केली जाते. पुन्हा एकदा प्रशांत गोलंदाजी मार करून तयार, 55 डाव्या हाताकडून गोलंदाजीला सुरुवात करतोय. चौथा चेंडू असेल, तिसऱ्या षटकात आपल्याला पाहायला मिळाला ऑप्शनच्या दिशेने हलक्या तरी चेंडूला कटावला जरूर जातोय. चेंडू ट्रॅव्हल होतोय डिक्लेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी. याच एका धावेने संघाची धावसंख्या पुढे सरकली आहे 30 धावसंख्येवरती. तिसऱ्या षटकातील येणाऱ्या अजूनही 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. 2 चेंडूवरती 2 घाण्यावरती प्रहार करणं गरजेचं आहे. प्रशांत आपल्या संघासाठी कमबॅक करताना पाहायला मिळाला आहे. 4 चेंडूवरती वैयक्तिक 2 धावा इथे खर्च केले देखील जात आहेत. चांगलं षटक, चांगलं कमबॅक आपल्या संघासाठी पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा पुढील चेंडू घेऊन इथे मात्र ऑप्शनच्या दिशेने बोटा फटका जरूर खेळला जातोय. चेंडूला पाठवला जाईल बॉल लाईनच्या बाहेर. 6 धावांसाठी अफलातून फटका आपल्याला शैलेशचा पाहायला मिळालाय. आता मात्र प्रशांत वरती आक्रमण चढवलं जात आहे. 4 चेंडू इथे उत्कृष्ट फेकल्यानंतर 5व्या चेंडूवरती घणाघाती इथे षटकार येतोय शैलेशच्या बॅट मधून. या 6 धावांनी संघाची धावसंख्या बिनबाद 36 वरती जाऊन पोहोचली. तिसऱ्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. शैलेश इथे आपल्याला आता बॅट बोलताना पाहायला मिळते. अशाच प्रकारची फलंदाजीची गरज उर्वरित अजूनही या सामन्याचे 13 चेंडू उरले तर 13 चेंडूवरती इथे घणाघाती प्रहार करणे गरजेचं आहे. पहिल्या क्वार्टर मध्ये आपल्याला सामना पाहायला मिळतोय. प्रशांत 11च्या विरोधात सावी स्पोर्ट्स ऑप्शनच्या दिशेने हलक्या तरी चेंडूला कटवला जातो. एक धावी कंप्लीट केली जाते. एका धावीवरती तिथे समाधान मानावं लागेल. शैलेश चौथ्या षटकामध्ये आपल्याकडे स्वतःकडे स्ट्राईक ठेवली देखील जाते. 3 षटकाच्या अखेरीस संघाची धावसंख्या आपल्याला बिनबाद 37 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. पहिल्या षटक नक्कीच खूप आपल्याला महागडं ठरताना ऋषिकेश पाहायला मिळालं होतं. त्यानंतर केलेला कमबॅक आपल्याला गौरवाडी प्रशांतच्या माध्यमातून पाहायला मिळालाय. कोणत्या गोलंदाजावर त्याचा विश्वास दाखवला जाणार हे देखील बघणं गरजेचं असेल. 3 षटकांच्या अखेरीस संघाची धावसंख्या बिनबाद 37 वरती जाऊन पोहोचली आहे. या क्रिकेटच्या रणसंग्रामाकडे सामन्याला देखील सुरुवात होते. गोलंदाजीचा भार पुन्हा एकदा गौरववरती सोपवला जातो. वैयक्तिक कुठेतरी दुसऱ्या संघाकडून चौथं षटक फेकण्यासाठी सज्ज असेल. पंचांच्या उजव्या हाताकडून राईट ऑर्डर विकेटने सुरुवात देखील करेल. पहिला चेंडू ऑफसाईडच्या दिशेने बोटाफटका खेळला जात आहे. इथे मात्र पुन्हा एकदा गचाळ क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळालंय. या क्षेत्ररक्षकाकडून आपल्याला पहिल्या षटकामध्ये देखील एक झेल निसटताना पाहायला मिळाला होता. तर की शैलेशला सुद्धा इथे मोठं जीवनदान दिलं जात आहे. एक धाव याच एका धावेने संघाची धावसंख्या 38 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली. दोन्ही फलंदाजांना एक जीवदान इथे दिलं जात आहे. या जीवदानाचा इथे उपयोग करावा लागेल. प्रथमेशची सुद्धा आता आपल्याला बॅट शांत असलेली पाहायला मिळेल. पहिल्या षटकामध्ये अप्रतिम फलंदाजी केली होती. त्यानंतर आपल्याला कुठेतरी प्रथमेश शांत असताना क्रीडांगणाच्या आतमध्ये पाहायला मिळालंय. याचं चौथं षटक प्रगतीपथावर आहे. येणारे अजूनही 5 चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. स्ट्रायकिंग एंडवरती डोकऱ्या हाताचा फलंदाज प्रथमेश पाहायला मिळतोय. पुढील चेंडू इथे मात्र मोठा फटका जरूर खेळायचा होता. निर्धाव चेंडूची सांगता करताना पाहायला मिळते. अप्रतिम टप्पा इथे मेंटेन केला जातो. विकेट टू विकेट इथे गोलंदाजी केली जाते. थोडंसं गती परिवर्तन केलं जाते. चेंडूवरती फिंगर रोल केली जाते. चेंडूवरती इथे नजाकत दाखवली जाते. गौरव उत्कृष्ट गोलंदाज आपल्याला या सामन्यामध्ये पाहायला मिळालाय. पुन्हा एकदा पुढील चेंडू घेऊन गौरव इथे मात्र मोठा फटका अलेक्सेच्या दिशेने खेळला देखील जात आहे. चेंडूला पाठवला जाईल बाउंड्री लाईनच्या बाहेर. 6 धावांसाठी प्रथमेश आपल्याला आक्रमक भूमिका या सामन्यामध्ये संपूर्ण घेताना पाहायला
चौथ्या षटकाचा खेळ इथे सुरू असताना संघाची धावसंख्या 44 धावसंख्येवरती जाऊन पोहोचले. प्रथमेश जर का आपण विचार केला तर चौथ्या चेंडूवरती नाबाद 25 धावांची गोलंदाजी केली जाते. इथे मात्र पुन्हा एकदा समोरच्या दिशेने मोठा फटका खेळा जरूर जातो. झेलबादची संधी आहे इथे मात्र नक्कीच इथे चेंडूला आतमध्ये ट्रॅव्हल केला जात आहे. आपल्या संघासाठी इथे 4 धावांचे योगदान देताना क्षेत्ररक्षक पाहायला मिळालाय. झेल तर नक्कीच घेतला होता, परंतु इथे स्वतःला बॉर्डर लाईनच्या बाहेर जाताना झोकून दिलाय. चेंडूला इथे आतमध्ये फेकला जातोय. नक्कीच जो लाईनमॅन आणि जो पंच डिसिजन देतील तोच इथे ग्राह्य धरला जाईल. इतर कोणत्याही खेळूने आपला सल्ला द्यायचा नाहीये. जो लाईनमॅन डिसिजन देतील, जो पंच डिसिजन देतील तो तिथे अंतिम ग्राह्य धरला जाईल. इथे मात्र नक्कीच या चेंडूवरती 2 धावा घेतल्या जात आहेत. या 2 धावांनी संघाची धावसंख्या पुढे सरकली आहे 46 धावसंख्येवरती. चौथं षटक अजूनही प्रगती पथावर आहे. नक्कीच सर्व लाईनमॅन एक विनंती असेल, आपण आपापली जागा घ्यायची आहे आणि आपला कोणताही डिसिजन हा पंचांना विचारल्याशिवाय द्यायचा नाही आहे. नक्कीच लाईनमॅन वर्ग तुम्हाला पुन्हा एकदा विनंती असेल, आपण आपापली जागा घ्या. चौथं षटक प्रगती पथावर आहे. अजून येणारे 2 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. प्रथमेश कडून अप्रतिम फलंदाजी आपल्याला आज संपूर्ण सामन्यामध्ये पाहायला मिळते. पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून गौरव तयार. पुढील चेंडू इथे मात्र लेक्शनच्या दिशेने हलक्या तरी चेंडूला कटवला जातो. एक धाव तर इथे कंप्लीट केली जाते. दुसऱ्या धावेचा प्रयत्न, 2 धावा सुद्धा इथे कंप्लीट केल्या देखील जाते. 2 धावांनी इथे संघाची धावसंख्या पुढे सरकली आहे 48 धावसंख्येवरती. अजूनही 2 धावांची गरज आहे संघाची हाफ सेंचुरी करण्यासाठी. प्रथमेश कडून अफलातून फलंदाजी पाहायला मिळाली. 16 चेंडूवरती ताबडतोड 29 धावांची खेळी या सामन्यामध्ये प्रथमेश करताना पाहायला मिळालाय. अजूनही चौथ्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून गौरव तयार होईल. गौरव पंचाच्या उजव्या हाताकडून चौथ्या षटकातील अंतिम चेंडू. इथे मात्र स्लोवर टाकलेला चेंडू होता. नक्कीच बाईक स्वरूपात एक डिक्लेअर धाव घेतली देखील जाईल. याच एका धावेने संघाची धावसंख्या 4 षटकाच्या अखेरीस बिलबाद 49 धावा पाहायला मिळतील. सामन्याला देखील सुरुवात होते. गोलंदाजी मार करून आपल्याला दिनू पाहायला मिळालाय. निर्णायक शेवटचे 6 चेंडू घेऊन दिनू आपल्याला पहिल्या चेंडू लेक्सच्या दिशेने चेंडूला हा कटावला जरूर जातोय. 2 धावा इथे कंप्लीट केल्या देखील जातात. नक्कीच पंचांकडे दाद मागितली जाते. लाईनमन तुमचा डिसिजन आमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. नक्कीच पंचाचा इशारा जरूर आमच्यापर्यंत 4 धावांचा अप्रतिम फटका आपल्याला शैलेशच्या बॅटमध्ये पाहायला मिळाला. पहिल्या चेंडू फुलटॉस गुतीचा चेंडू आपल्याला पाहायला मिळाला होता. पहिल्या चेंडूवरती दिनवेच्या वरती आक्रमण चढवलं जातं. या 4 धावांनी संघाचं हाफ सेंचुरी ते पूर्वी होताना पाहायला मिळेल. संघाची धावसंख्या 53 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. अफलातून फलंदाजी दोन्ही फलंदाजांकडून पाहायला मिळाले. प्रथमेशचा विचार केला तर 17 चेंडू 30 धावा आणि शैलेशचा जर का आपण विचार केला तर 8 चेंडूवरती ताबडतोड 17 धावांची फलंदाजी करतोय. पुन्हा एकदा दिलं होते या पुढील चेंडू घेऊन इथे मात्र ब्लॉकर मध्ये टाकलेला चेंडू होता. ऑफसाईडच्या दिशेने चेंडूला कटावला जरूर जातोय. पुन्हा एकदा चेंडू ट्रॅव्हल होतोय बाउंड्री लाईनच्या बाहेर 4 धावांसाठी. नक्कीच क्षेत्ररक्षकाकडून चांगली कामगिरी नक्कीच आपल्याला पाहायला मिळते, परंतु थोडस अयशस्वी पाहायला मिळाला होता.
नक्की सर्व खेळाडूंना सूचना असेल, आपण स्वतःची जबाबदारी घ्यायची, सांभाळून खेळा. हार जीत ही प्रत्येक सामन्यामध्ये असतेच, परंतु आपल्या जीवाला सांभाळायचंय. नक्कीच बॅक टू बॅक 2 चेंडूवरती दोघी हाडाघाती प्रहार आपल्याला शैलेशच्या माध्यमातून पाहायला मिळेल. संघाची धावसंख्या 57 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. भलं मोठं टार्गेट येथे उभं करण्याचा प्रयत्न आहे, धावांची ते डोंगर उभा करायचा आहे. नक्कीच आतापर्यंत 57 धावांवरती मजल मारली जाते. दिलूवरती आक्रमण चढवलं जाते. 2 चेंडूवरती 2 हाडाघाती चौकार आले देखील आहे. तिथे मात्र तिसरा चेंडू होता. पंचांचा इशारा पुन्हा एकदा आमच्यापर्यंत येऊन पोहोचलाय. वाईड चेंडूचा एक अतिरिक्त धाव समोरच्या संघाला मोफत स्वरूपात दिली देखील जाते. या अतिरिक्त धावा या सामन्यामध्ये रोखाव्या लागतील आपल्याला. हा पहिला क्वार्टर फायनलचा सामना आहे, जो हार गया वो घर गया नॉकआउटचा आपल्याला हा सामना पाहायला मिळतो. लीग स्वरूपाचे सगळे सामने इथे संपलेत. आपल्याला या कंपल्सरी आपल्याला हा सामना जिंकावाच लागेल. पुन्हा एकदा दिले होते आणि तेव्हा फुलटा चेंडू होता. अलेक्साच्या दिशेने चेंडूला कटवलं जातोय. झेलबादची संधी आहे, इथे मात्र झेल टिपली जाते. धक्का क्रमांक 1 आपल्याला 58 या धावसंख्येवरती लागताना पाहायला मिळालंय. शैलेश सारखा बोटागडी इथे गारद केला देखील जातोय. गौरवच्या माध्यमातून आपल्याला आज चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. चांगली झेल गौरवच्या माध्यमातून पाहायला मिळते. कोणत्या फलंदाजावरती आता विश्वास दाखवला जाणार हे देखील बघणं गरजेचं असेल, कारण उर्वरित अजूनही 3 चेंडूंचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. 3 चेंडूवरती 3 घडावरती प्रहार करणं गरजेचं आहे. नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या आतमध्ये आपल्याला रोशन येताना पाहायला मिळेल. नक्कीच शैलेशाचा जर का आपण विचार केला तर 10 चेंडूवरती 21 धावांचे ताबडतोड फलंदाज आपल्याला पाहायला मिळेल. त्याच्या बॅटमध्ये आपल्याला 2 चौकार व 1 षटकार पाहायला देखील मिळाला होता. आता तर स्ट्रायकिंग एंड वरती नवीन फलंदाज आपल्याला रोशन पाहायला मिळेल. मागच्या मॅचचा हिरो, नक्कीच मॅन ऑफ द मॅचचा किताब जिंकलेला आपल्याला रोशन पाहायला मिळेल. उर्वरित अजूनही 3 चेंडूंचा सामना करण्यासाठी रोशनला इथे क्रीडांगणाच्या आतमध्ये पाठवलं देखील जात आहे. गोलंदाजी मार करून दिनू तयार होईल. अंतिम षटकातील 3 चेंडूंचे खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी कमबॅक करणं गरजेचं असेल. निर्धाव चेंडू फेकावे लागतील. ब्लॉकरमध्ये टाकलेला चेंडू होता. अलेक्साच्या दिशेने हलक्या तरी चेंडूला कटवला जातोय. 1 धाव तरी इथे कंप्लीट केली जाईल. दुसऱ्या धावेचा प्रयत्न 2 धावा सुद्धा इथे कंप्लीट केल्या जातील. तिसऱ्या धावेचा प्रयत्न धावबाची इथे संधी निर्माण झाली होती. गडच्या क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला नक्कीच मिळत आहे. इथे मात्र 3 धावा कंप्लीट केल्या देखील जात आहेत. जिथे कुठे 2 धावा होते तर 2 धावांवरती ते तिसऱ्या धावेचं रूपांतर केले गेलंय. त्या 3 धावांनी संघाची धावसंख्या 61 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. आतापर्यंत भलं मोठं इथे टार्गेट इथे सेट करण्याचा प्रयत्न आहे. धावांचा इथे डोंगर उभा केला जातोय. अजून निर्णायक 2 चेंडूंचे खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. पंचांच्या उजव्या हाताकडून पुन्हा एकदा गोलंदाजीला आपल्याला दिनू तयार होताना पाहायला मिळतोय. स्ट्रायकिंग हेड वरती आता एक हार्ड हिटर फलंदाज डावकऱ्या हाताचा प्रथमेश पाहायला मिळतोय. 17 चेंडूवरती ताबडतोड 30 धावांची फलंदाजी करत प्रथमेश या सामन्याचा हिरो आतापर्यंत ठरलेला पाहायला मिळेल. पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून दिलं तर यार फुलटॉल तिथे चेंडू नक्कीच होता. स्लोअर चेंडू होता. चेंडूवरती फिंगर रोल केली होती, नजाकत दाखवली होती. निर्धाव चेंडूची इथे सांगता घडताना पाहायला मिळते. शेवटच्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणारा उत्कृष्ट टप्पा इथे दिनूच्या माध्यमातून मेंटेन केला जातोय. गतीत इथे परिवर्तन केलं जात नाही. पुन्हा एकदा गोलंदाजी मार करून दिलं तर यार अंतिम चेंडू असेल. फुलटॉल चेंडू समोरच्या दिशेने चेंडूला कटावला जरूर जातोय. चांगले क्षेत्ररक्षण आपल्याला क्षेत्ररक्षणाकडून पाहायला मिळाले. किती धावा आहे त्या चेंडूवरती? नक्कीच डेड बॉल इथे घोषित केला जातोय. या क्रीडांगणाच्या आतमध्ये आपल्याला ज्या विद्युत तारा पाहायला मिळतात त्या विद्युत तारेला जर का चेंडू लागला तर इथे आपल्याला चेंडू हा डेट पाहायला मिळणार आहे. अजूनही शेवटच्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ आता मैदानाच्या आतमध्ये बाकी असेल. फटका तर आपल्याला दूर होता, परंतु इथे आता समोरच्या दिशेने अजूनही षटकार येणं गरजेचं असेल. पुन्हा एकदा प्रथमेश फलंदाजी मार करून तयार. इथे मात्र पुन्हा एकदा फुलटॉस चेंडू लेगसाईडच्या दिशेने चेंडूला कटावला. झेलबाची संधी आहे. तिसरी झेल या क्षेत्ररक्षकाकडून आपल्याला या सामन्यामध्ये निसटताना पाहायला मिळेल. गच्चाळ क्षेत्ररक्षण नक्कीच या क्षेत्ररक्षकाकडून आपल्याला पाहायला मिळतंय. 2 धावा तर कंप्लीट केले जाते. तिसऱ्या धावेचा प्रयत्न आणि तिसऱ्या धावेचा प्रयत्न करत असताना इथे आपल्याला रोशन धावबाद होताना पाहायला मिळेल. टोटली चेंडूवरती 2 धावा कंप्लीट केल्या जात आहेत. या 2 धावांच्या मदतीने संघाची धावसंख्या 63 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली. 64 धावांचा भला मोठा टार्गेट इथे उभं केलं जाते. प्रशांत 11 या संघासमोर